नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे। तर आज मी कुरडईची रेसिपी बनवून दाखवणार आहे। अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात बनणारी ही रेसिपी आहे। ही कुरडई बनवण्यासाठी आपल्याला पीठसुद्धा भिजत घालायचं नाहीये, गॅससुद्धा पेटवायचा नाहीये आणि पीठसुद्धा आपल्याला शिजवून घ्यायचं नाहीये। तर अशा पद्धतीने बनलेली ही कुरडई तुम्ही बघू शकता की किती छान फुललेली आहे व त्याचबरोबर किती कुरकुरीतसुद्धा बनलेली आहे। तर आज मी बनवणार आहे पोह्याची कुरडई। पोह्याची कुरडई बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला पोहे भिजवून घ्यायचे आहेत। तर इथे मी एक वाटीभर पातळ पोहे वापरलेले आहेत। पोह्याची कुरडई बनवण्यासाठी आपल्याला पातळ पोहेच वापरायचे आहेत, जाड पोहे वापरायचे नाहीयेत। आता या पोह्यांमध्ये पाणी घालून पोहे स्वच्छ करून घ्यायचे आहेत। व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर हे पाणी आपण गाळून घेणार आहोत। आता या धुतलेल्या पोह्यांमधलं सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे। त्यासाठी एका पातेल्यावर मी अशा प्रकारे चाळणी ठेवलेली आहे। या चाळणीमध्ये आता मी हे मिश्रण ओतून घेते। या पोह्यांमधलं सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे। थोडंसं चमच्याच्या साह्याने प्रेस करून आपण यातलं जेवढं आपल्याला पाणी काढता येईल तेवढं काढायचं आहे व त्यानंतर झाकण ठेवून 15 मिनिट हे आपण असंच ठेवून देणार आहोत। 15 मिनिट ठेवल्यामुळे आपल्या पोह्यांमध्ये जे काही थोडंसं उरलेलं पाणी आहे ते सुद्धा निघून जाईल। आता 15 मिनिटं झालेली आहेत। मी भिजवलेले हे पोहे आता एका परातीमध्ये काढून घेते। हे पोहे आता आपल्याला व्यवस्थित 5 ते 6 मिनिट मळून घ्यायचे आहेत। पोह्यांमध्ये मी घालते चवीपुरतं मीठ, त्यानंतर 1/2 चमचा हिंग घालते, आता यात मी घालणार आहे 1/2 चमचा ओवा आणि 1/2 चमचा पापडखार आपल्याला यामध्ये ऍड करायचा आहे। आता हे सर्व घातल्यानंतर मी हे पोहे व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे। तर हाताच्या साह्याने आपल्याला हे पोह्याचं सर्व मिश्रण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। अशा प्रकारे व्यवस्थित पोह्यांचं हे मिश्रण मळून घेतल्यामुळे आपली कुरडई इझिली बनेल व कुरडई पाडताना आपल्याला त्रास होणार नाही। शिवाय हे पीठ एकजीव झाल्यामुळे कुरडई आपली एकसंध बनते, ती अजिबात तुटली जात नाही। त्यामुळे कुरडईचं ही पीठ आपल्याला व्यवस्थित काळजीपूर्वक मळून घ्यायचं आहे। जवळजवळ 5 ते 6 मिनिट मी हे पीठ मळून घेतलेलं आहे। 5 ते 6 मिनिटांनंतर आपलं हे पोह्यांचं मिश्रण अगदी स्मूथ बनलेलं आहे। तर पोह्याचं हे मिश्रण आता कुरडई बनवण्यासाठी रेडी झालेलं आहे। चला तर मग आता आपण कुरडई बनवूया। कुरडईच्या साच्याला मी आतून तेलाचा हात लावून घेते, जेणेकरून आपलं मिश्रण हे साच्याला चिकटणार नाही। कुरडईच्या साच्यामध्ये कुरडईच्या 4 प्रकारच्या प्लेट्स असतात, त्यातली 3 नंबरची प्लेट मी वापरलेली आहे। तर या प्लेटला सुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे। आता हाताला सुद्धा आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे पोह्यांचं मिश्रण आपल्याला साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे। तर हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित साच्यामध्ये भरून घेतलेलं आहे। अशा प्रकारचा साचा मी कुरडई बनवण्यासाठी वापरलेला आहे। तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की किती इझिली कुरडई साच्यामधून बाहेर येत आहे। अजिबात कुरडई तुटली जात नाही, अगदी एकसंध बनलेली आहे आपली कुरडई। तर अशा प्रकारे सर्व मिश्रणाच्या मी कुरडया बनवून घेते। या कुरडया 2 ते 3 दिवस कडक उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत। उन्हात ठेवून 2-3 तास झाले की आपल्याला कुरडया उलटून घ्यायच्या आहेत। उलटून घेतल्यामुळे कुरडई सर्व बाजूंनी व्यवस्थित आणि लवकर सुकली जाते। या कुरडया खूप हलक्या फुलक्या आणि खूप कुरकुरीत बनतात। तर ह्या मी आता तुम्हाला तळून दाखवते। व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपली कुरडई जवळजवळ दुपटी तिपटीने फुललेली आहे। तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळेत आपली कुरडई तयार झालेली आहे। चवीला सुद्धा ही कुरडई तितकीच चविष्ट आहे। तर तुम्ही सुद्धा ही पोह्याची कुरडई नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। थँक्यू।